वाढत नाही ते. मूळ क्षेत्र काय मोल ते बघ काय होते उन्हानं थोडं तिकडे वाढलं ना उन्हानं थोडं कमी जास्त होतंय व आकाश ते नाही तर वाढतंय उन्हानं वाढलं. हा मग ते अलीकडे थोडं वाढायचं काय सगळं ते थोडं थोडं वाढलं पलीकडे वाढलं तरी पण फरक पडतो काय अडचण येत नाही. तसं बी करू नका ना असं करायचं फक्त लांब असं असं केलं तरी चालतं. बरोबर आहे जरा लांबच्या दिशेने. आता ह्या ठिकाणी तुम्ही रोड सोडणार आहे का? हा सोडणार आहे. कधी सोडणार आहे तुम्ही? उद्याच्याला सोडणार आहे. हा ठीक आहे उद्याच्याला सोडा. त्याच्यानंतर आपण याचा पण अजून एक व्हिडिओ घेऊ नंतर ज्यावेळी आम्ही नेक्स्ट टाइम इथे या ठिकाणी येऊ त्यावेळी. हां चालेल चालेल ठीक आहे चालेल ओके.